हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहे चेसिंग द सी मॉन्स्टर. मॉन्स्टर म्हणजे बिग स्केरी ॲनिमल, मोठा आणि भीतीदायक प्राणी. आर फ्रिगेट. आता याच्यामध्ये तुम्हाला जो व्यक्ती स्टोरी सांगत आहे म्हणजे नॅरेटर जो आहे त्यांचं नाव आहे ॲरोनेक्स. तर ते सांगतायत आर फ्रिगेट वॉन्टेड टू गो बॅक. फ्रिगेट म्हणजे स्मॉल स्पीडी शिप युज्ड इन वॉर. फ्रिगेट म्हणजे अशी जहाज की जी युद्धामध्ये वापरली जाते आणि ती छोटीशी असते. बट द अनअर्थली ॲनिमल केम ॲट अस. अनअर्थली म्हणजे स्ट्रेंज म्हणजे वेगळा, नॉट लाईक दोज फाउंड ऑन अर्थ, असा की जो पृथ्वीवरती पाहायला मिळत नाही. असा ॲनिमल त्यांच्याकडे येत होता विथ अ स्पीड डबल आर ओन. त्यांच्या स्पीडच्या डबल स्पीडने तो येत होता. वी गास्ट. ते सगळेच शॉक झाले होते. मोर स्टंट दॅन अफ्रेड. ते स्तब्ध झाले होते भीतीने. वी स्टूड म्यूट अँड मोशनलेस. सगळेजण म्यूट म्हणजे अगदी निशब्द, एकही शब्द तोंडातून न काढता, मोशनलेस म्हणजे जागेवरून न हलता तिथेच स्तब्ध उभे होते. द ॲनिमल कॉट अप विथ अस, प्लेड विथ अस. त्या ॲनिमलने थोडक्यात त्यांना पकडलंच होतं आणि तो यांच्यासोबत खेळत होता. इट मेड अ फुल सर्कल अराउंड अ फ्रिगेट अँड wrapped us in a sheet of electricity that were like a luminous dust. तो ॲनिमल यांच्या भोवती गोल गोल फिरायचा, ज्याच्यामुळे पाण्यामध्ये इलेक्ट्रिक करंट निर्माण झाल्यासारखे वाटायचे आणि त्याच्यामधून ल्युमिनस डस्ट म्हणजे चमकदार धूळ बाहेर पडते असं वाटायचं. ॲट एनी इन्स्टंट इट कुड हॅव डॅश्ड अगेन्स्ट आर शिप. आणि कोणत्याही क्षणी ती शिप जी तो ॲनिमल जो होता तो यांच्याकडे डॅश्ड होणार होता. डॅश म्हणजे त्यांच्यावरती धडक घालणार होता. Meanwhile, I was surprised to see that our warship was fleeing, not fighting. इतक्यात मी पाहिलं आणि मला आश्चर्याचा धक्का बसला की आमची जी वॉरशिप होती म्हणजे त्यांची जी लढाऊ जहाज होती ती फाईट न करता फ्लिंग करत होती. म्हणजे फ्लिंग म्हणजे पळून जाणे, पळून चालली होती. आय कमेंडेड ऑन दिस टू कमांडर फॅरागट. His face ordinarily so emotionless showed a great astonishment. आता हे पाहिल्यानंतर त्यांनी म्हणजे ॲरोनिक्स यांनी, जे कथाकार आहेत, त्यांनी लगेचच त्यांचे जे कमांडर होते फॅरागट यांच्यासोबत बोलायला चालू केलं. जनरली ते नॉर्मली म्हणजे ऑर्डिनरीली ते त्यांचा फेस जो असायचा तो इमोशनलेस असायचा, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरती एकही एक्सप्रेशन्स दिसत नसायचे. पण आत्ता त्यांच्या चेहऱ्यावरती खूप मोठी ॲस्टॉनिशमेंट म्हणजे आश्चर्य दिसत होतं. Professor Aronnax, he answered me. I don't know what kind of the fearsome creature I am up against. I don't want my frigate running foolish risk in all this darkness. तर ते प्रोफेसर ॲरोनॅक्स सोबत बोलायला लागतात आणि पुढे आन्सर देतात, म्हणजे म्हणतात की मला माहीत नाही की हा कोणत्या प्रकारचा फिअरसम क्रिएचर म्हणजे भीतीदायक असा क्रिएचर म्हणजे ॲनिमल असतो, भीतीदायक असा ॲनिमल आहे. आय एम अप अगेन्स्ट अँड आय डोंट वॉन्ट माय फ्रिगेट रनिंग फुलिश रिस्क इन ऑल दिस डार्कनेस. आणि माझी अजिबातच इच्छा नाही आहे की मी या अंधाऱ्या रात्री त्या क्रिएचरसोबत मूर्खासारखी फुलिश सारखी रिस्क घेऊ. Besides, how should we attack this unknown creature? How should we defend ourselves against it? याच्या ऐवजी की आपण त्याच्यावरती अटॅक करावा, यापेक्षा आपण स्वतःला डिफेंड म्हणजे स्वतःला कसं वाचवू शकतो यावरती आपण विचार केला पाहिजे. लेट्स वेट फॉर डे लाईट अँड देन विल प्ले अ डिफरंट रोल. आपण दिवस उजाडण्याची वाट पाहूयात आणि दुसऱ्या दिवशी मात्र वेगळीच भूमिका घेऊयात. म्हणजे आत्तापर्यंत ते स्वतःला फक्त डिफेंड करणार आहेत आणि दिवस उजाडल्यानंतर मात्र ती वेगळी भूमिका करणार आहेत, म्हणजे अटॅक करतील. द होल क्रीव स्टेड ऑन देअर फीट ऑल नाईट लॉंग. पूर्ण रात्रभर क्रीव उभीच होती. क्रीव म्हणजे शिपमध्ये जेवढे लोक असतात त्या सर्वांना एकत्र म्हणजे त्यांच्या पूर्ण ग्रुपला क्रीव असं बोललं जातं. तर तो जो क्रीव होता तो पूर्ण रात्रभर त्यातलं कोणीच झोपलेलं नव्हतं. सगळेजण रात्रभर उभे होते. नो वन इवन थॉट ऑफ स्लीपिंग. कोणी झोपण्याचा विचार सुद्धा केला नाही. अनेबल टू कम्पीट विथ द मॉन्स्टर स्पीड आर फ्रिगेट द अब्राहम लिंकन स्लोड डाऊन. त्यामुळे त्यांच्या फ्रिगेटचं नाव आहे अब्राहम लिंकन. तर तिने युद्ध करण्यासाठी स्पीडअप करण्याच्या ऐवजी स्पीड कमी केलं, कारण ती मॉन्स्टरसोबत फाईट करण्यासाठी किंवा कम्पीट करण्यासाठी तेवढी सक्षम नव्हती रात्रीच्या वेळी. म्हणून त्यांनी त्यांच्या अब्राहम लिंकनचं स्पीड कमी केलं. For its part, the animal mimicked the frigate, simply rode with the waves, but did not leave the field of battle. आणि ती जी ॲनिमल वाटत होता त्यांना, क्रिएचर होता तो,
तो यांच्या फ्रिगेटचं मिमिक्री करत होता. म्हणजे तिचं स्पीड जर का वाढलं, अब्राहम लिंकनचं स्पीड वाढलं, तर तो ॲनिमल सुद्धा स्वतःचं स्पीड वाढवायचा. आणि अब्राहम लिंकनचं स्पीड कमी झालं तर त्या ॲनिमलचंही स्पीड कमी व्हायचं. म्हणजे थोडक्यात तो त्या फ्रिगेटची मिमिक्री करत होता. पण त्याने युद्धाचं क्षेत्र मात्र सोडलं नव्हतं. However, near midnight it disappeared, or to use a more appropriate expressions, it went out like a huge glowworm. साधारणतः मिडनाईटला म्हणजे मध्यरात्री मध्यरात्री तो जो ॲनिमल होता तो डिसॅपियर झाला, म्हणजे दिसेनासा झाला. ऑर टू यूज अ मोर ॲप्रोप्रिएट एक्सप्रेशन, किंवा यापेक्षा चांगल्या पद्धतीने आपण हे सांगू शकतो की जसा एखादा ग्लो वर्म असतो, म्हणजे काजवा असतो, तो जसा निघून जातो तसा तो इतका वेळ चमकत होता, पण आता तो चमकत नाहीये. हॅड इट फ्लेड फ्रॉम अस, म्हणजे तो काय आम्हाला घाबरलेला आहे का? Didn't know and were filled with the fear and hope at the same time. आणि याच क्षणी त्यांचं मन भीतीने आणि आशेने दोन्ही गोष्टींनी भरून गेलं होतं. भीती त्या क्रिएचरची होती आणि आशा होती की आता कदाचित तो घाबरून इथून पळून गेलेला आहे. बट ॲट 12:53 अ डिफेनिंग hiss could be heard, resembling the sound made by a water spout explode with the tremendous intensity. पण साधारणतः 12:53 रात्रीच्या वेळी डिफेनिंग म्हणजे बहिरा करणारा आवाज जो असतो त्याला डिफेनिंग म्हणतात. एवढ्या जोराचा आवाज येऊ लागतो, जसं काही पाणी जेव्हा एखाद्या स्पाउटमधून म्हणजे तोटीमधून पाणी जसं जोराने बाहेर पडतं, तशा जोराने ते पाणी तिथून बाहेर पडू लागलं होतं. आणि त्याची जी तीव्रता होती ती पण खूप जास्त होती. म्हणजे पाण्याचा बहिरा करण्या इतका मोठा आवाज येऊ लागला होता. By then, Commander Farragut, Ned Land, and I were on the afterdeck, peering eagerly into the darkness. यानंतर कमांडर फॅरगट, नेड लँड अँड आय म्हणजे ॲरोनिक्स, जे नॅरेटर आहेत ते, स्टोरी सांगतायत ते, हे तिघही आफ्टर डेकवरती जाऊन थांबले. आफ्टर डेक म्हणजे जहाजेचा मागच्या बाजूचा रिकामा पोर्च असतो की जिथे लोक उभं राहू शकतात. आणि जहाजेच्या कोणत्या पार्टला काय नाव दिलेलं आहे हे मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकते. तर हे तिघं कमांडर, नेड लँड अँड ॲरोनिक्स म्हणजे नॅरेटर, हे तिघही पिअरिंग करत होते. पिअरिंग म्हणजे अंधारामध्ये लांबपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करत होते. टेल मी, नेड लँड, इजंट दॅट द नॉईस सॅटॅसियन्स मेक वेन दे स्पोर्ट वॉटर फ्रॉम देअर ब्लू होल्स? आता इथे ॲरोनिक्स त्या नेड लँड या व्यक्तीला असं म्हणतायत की हा आवाज सॅटॅसियन्सचा आहे का? सॅटॅसियन म्हणजे वेल मासा असतो, त्याचा आहे का? जेव्हा तो श्वास घेतो किंवा सोडतो तेव्हा खूप मोठा पाण्याचा आवाज येतो, तसाच हा आवाज आहे का? यावरती नेडलँड म्हणतात, द व्हेरी नॉईस सर, बट दिस वन्स वे लाउडर सो देअर कॅन बी नो मिस्टेक. देअर इज डेफिनेटली अ व्हेल लर्किंग इन आवर वॉटर्स. नेडलँड म्हणतात की यावेळेसचा आवाज खूपच जोराचा होता आणि इथे कोणत्याही प्रकारची मिस्टेक नाहीये सर. हा नक्कीच आवाज एका व्हेलचा आहे, जी की इथे पाण्यामध्ये लर्किंग म्हणजे लपून बसलेली आहे. लर्किंगचाच मिनिंग हायडिंग होतो, म्हणजे लपून बसणे. Near 2 o'clock in the morning, the core of light reappeared 5 miles away from the Abraham Lincoln. रात्रीच्या 2 वाजता साधारणतः, म्हणजे पहाटे असतात मॉर्निंगमध्ये, नियर 2 o'clock in the morning, पहाटे 2 वाजता द कोर ऑफ लाईट रिॲपियर्ड, आणि लाईट आता पुन्हा दिसायला लागलेली आहे 5 miles अवे फ्रॉम द अब्राहम लिंकन. आणि तो लाईटचा स्पॉट जो आहे तो अब्राहम लिंकन म्हणजे त्यांच्या फ्रिगेटपासून 5 मील दूरवर दिसत आहे. वी स्टेड ऑन द अलर्ट अंटिल डे लाईट गेटिंग रेडी फॉर ॲक्शन. आम्ही सगळेही अलर्टच होतो जोपर्यंत डे लाईट येत नाही, म्हणजे दिवसाचा उजेड येत नाही, तोपर्यंत आम्ही ॲक्शनसाठी सर्वजण तयार झालेलो होतो. वेलिंग गियर्स वॉज सेट अप अलॉंग द रेलिंग. वेलिंग गियर्स म्हणजे वेल माशाला मारण्यासाठी जे काही इक्विपमेंट्स म्हणजे शस्त्र वापरली जातात त्यांना वेलिंग गियर म्हणतात. तर ते सर्व वस्तू त्यांनी रेडी केल्या होत्या.
Our chief officer loaded the blunderbusses, which can launch the harpoons as far as mile, and long duck guns with the exploding bullets that can wound and kill even the most powerful animals. ब्लंडर बसेस हे एका गनचं नाव आहे. डक गन ही पण म्हणजे 2-3 प्रकारच्या गन्सची नावं आहे त्याच्यामध्ये, ज्यांचे पिक्चर मी टॉपिकच्या एंडला ॲड करते. ब्लंडर बसेस ही एक गन आहे, डक गन आहे आणि याच्या व्यतिरिक्त हार्पून आहे. हार्पून म्हणजे मिसाईल असतो की जो तोफखान्यातून किंवा कॅननमधून लोड करून सोडला जातो, जो मोठा स्फोट करत पुढे जातो आणि एखादा ॲनिमल असेल किंवा एखादा शिप असेल त्याला डिस्ट्रॉयड करतो. तर असा हार्पून, ब्लंडर बसेस आणि डक गन्स हे सर्वच वेपन्स रेडी होते की जेणेकरून ते पॉवरफुल ॲनिमल्सला सुद्धा मारू शकत होते. नेड लँड वॉज कंटेंट टू शार्पन हिज हार्पून, अ ड्रेडफुल वेपन इन हिज हँड. आता नेड लँड यांच्या हातामध्ये अत्यंत धारदार असा हार्पून होता की ज्याच्यामुळे असा वेपन होता की ज्याच्यामुळे कोणीही ड्रेडफुल म्हणजे डेथ होऊ शकली असती कोणाचीही. At 6 o'clock, day began to break, and with the dawn's early light, the animal's electric glow disappeared. सकाळचे 6 वाजलेले असताना, म्हणजे दिवस उजाडायला लागलेला असताना पहाटेची लाईट आलेली आहे आणि त्याच उजेडामध्ये, प्रकाशामध्ये ॲनिमल्सचा जो इलेक्ट्रिक ग्लो होता तो दिसेनासा झालेला आहे, डिसॅपियर झालेला आहे. ॲट 7 o'clock, अ व्हेरी डेन्स मॉर्निंग मिस्ट स्प्रेड अराउंड अस. मिस्ट म्हणजे धुके असतं. साधारणतः 7 वाजेच्या दरम्यान अत्यंत डेन्स म्हणजे दाट असं धुकं पडलेलं होतं. आता ही गोष्ट जी आहे ती समुद्रावरची आहे, त्यामुळे समुद्रावरती धुकं बनण्याचं प्रमाण अधिक राहतं. त्यामुळे तिथे धुकं कसं आहे, एकदम डेन्स आहे, दाट आहे. आर बेस्ट स्पाय ग्लासेस वर अनेबल टू पियर्स इट. त्यांच्याकडे जे बेस्ट म्हणजे सर्वात चांगल्या दर्जाचे असे जे स्पाय ग्लासेस आहेत, म्हणजे दुर्बीण जे आहेत, त्यांचं सुद्धा काम होणं शक्य नव्हतं. द आउटकम डिसअपॉइंटमेंट अँड अँगर. त्यांचं कोणतंही काम होत नाही हे पाहून त्यांना निराशा आणि राग या दोन्ही गोष्टी येऊ लागल्या. ॲट 8 o'clock द मिस्ट रोल्ड अवे अँड द हॉरिझॉन ग्रीव वायडर अँड क्लिअरर. साधारणतः 8 वाजता धुकं जे होतं ते निघून गेलं. मिस्ट रोल्ड अवे म्हणजे धुके निघून जाणे. धुके निघून गेले अँड हॉरिझॉन ग्रीव वायडर अँड क्लिअरर. आणि ते जिथे उभे होते तिथून दिसणारी सीमा किंवा तिथून दिसणारी जी जागा होती आता ती थोडीशी वायडर आणि क्लिअर दिसायला लागली आहे. सडनली नेड लँड्स व्हॉइस कुड बी हर्ड. अचानक नेड लँड यांचा आवाज ऐकू येऊ लागला. देअर इज द थिंग इन अ क्वेश्चन ॲस्टर्न टू पोर्ट. तिथे काहीतरी आहे असं ते बोलले. ॲस्टर्न टू पोर्ट म्हणजे शिपची जी डावी बाजू असते त्याला ॲस्टर्न टू पोर्ट असं बोललं जातं. तर तिथे काहीतरी आहे. द हार्पुनर शाउटेड. हार्पुनर म्हणजेच नेड लँड आहेत, तर ते मोठ्याने ओरडतात. एव्हरी आय लुक टुवर्ड्स द पॉईंट इंडिकेटेड. त्यांनी ज्या दिशेने बोट दाखवलेला आहे सर्वजण त्या दिशेने पाहू लागतात. देअर इज अ मील अँड हाफ फ्रॉम द फ्रिगेट. अ लॉंग ब्लॅकिश बॉडी इमर्जेस अ मीटर अबाव द वेव. वेव्ज म्हणजे समुद्राच्या लाटांच्या साधारणतः 1 मीटर उंचीच्या वरती एक ब्लॅकिश बॉडी वरती येऊ लागलेली आहे, जी की त्यांच्या फ्रिगेटपासून साधारणतः अर्धा मील दूर आहे. क्युअरिंग व्हायलेंटली अँड इट्स टेल वॉज क्रिएटिंग अ कन्सिडरेबल करंट. म्हणजे क्युअरिंग म्हणजे थरथर कापणे, ती थरथर कापत होती आणि व्हायलेंटली म्हणजे अगदी वेगाने किंवा जोराने थरथर कापत होती आणि त्याची शेपटी जी होती म्हणजे त्याची टेल जी होती ती खूप जास्त करंट तयार करत होती वेव्समध्ये. द क्रीव वर वेटिंग इम्पेशंटली फॉर ऑर्डर्स फ्रॉम देअर लीडर. क्रीववरती असणारे म्हणजे क्रीव म्हणजे शिपवरती असणारे सर्व लोक अगदी अधीरतेने वाट बघत होते की त्यांचे लीडर्स त्यांना कधी ऑर्डर देत आहेत. द लॅटर आफ्टर केअरफुली ऑब्झर्विंग द ॲनिमल ऑर्डर्ड द इंजिनियर टू सेल फुल स्ट्रीम टुवर्ड्स द ॲनिमल. आता याच्यानंतर ॲनिमलला व्यवस्थित त्यांनी ऑब्झर्व केलं आणि त्याच्यानंतर ऑर्डर देण्यात आली. कमांडरने ऑर्डर दिली की ही जी सेल आहे म्हणजे त्यांची जी फ्रिगेट आहे म्हणजे शिप आहे तिने अगदी फुल स्पीडने त्या ॲनिमलच्या मागे जावं. 3 cheers ग्रीटेड दिस ऑर्डर. याच्यानंतर 3 cheers म्हणजे आनंद व्यक्त करणे. तिथे सर्वांनी मोठमोठ्याने आनंद व्यक्त केला. द आर ऑफ बॅटल हॅड साऊंडेड. आणि सर्वांना आता युद्धाची म्हणजे
जे लढाई होणार आहे त्याची उत्सुकता लागलेली आहे. अ फ्यू मुमेंट्स लेटर द अब्राहम लिंकन हेडेड स्ट्रेट फॉर द ॲनिमल. काही वेळानंतर अब्राहम लिंकन त्या ॲनिमलच्या मागे स्ट्रेटली जात आहे. Unconcerned, the latter let us come nearer. It got up a little speed and kept its distance. जसा अब्राहम लिंकन त्या ॲनिमलच्या जवळ पोचतो तसा तो निष्काळजी, अनकन्सर्न म्हणजे कशाची चिंता नसलेला, असा तो ॲनिमल अब्राहम लिंकन जवळ येताच स्वतः थोडासा स्पीड अप करतो, म्हणजे स्पीड वाढवतो आणि अब्राहम लिंकन पासून दूर जातो आणि त्याच्यामध्ये आणि अब्राहम लिंकन मध्ये जो स्पेस आहे, डिस्टन्स आहे, तो कायम मेंटेन ठेवतो. This chase dragged on for about 3/4 of an hour without the frigate getting any closer to the sea animal. अशा प्रकारे ही जी फ्रिगेट होती तिने बऱ्याचदा त्या ॲनिमलला चेस करण्याचा प्रयत्न केला. जवळपास 3/4 म्हणजे पाऊण तास म्हणजे 45 मिनिट जवळपास असंच चालू होतं. At this rate, it was obvious that we would never catch up with it. पण याच्यावरून हे समजलं होतं की नक्कीच या स्पीडने अब्राहम लिंकन त्या ॲनिमलला पकडू शकत नव्हते. द अब्राहम लिंकन गॅदर्ड स्पीड बट सो डिड द ॲनिमल. जसं अब्राहम लिंकन स्पीड वाढवायचं तसंच तो ॲनिमल सुद्धा स्पीड वाढवायचा. दिस वेंट ऑन फॉर द नेक्स्ट आवर. आणि हेच परत पुन्हा 1 तास चालू राहिलं. द अब्राहम लिंकन वॉज नाव स्पीडिंग सो मच दॅट इट्स मास्ट ट्रेम्बल्ड डाऊन टू देअर ब्लॉक्स. आता अब्राहम लिंकन याने स्वतःचं स्पीड इतकं वाढवलेलं आहे की त्याचे जे मास्ट म्हणजे जहाजेवरती असलेले उभे खांब, ते ट्रेम्बल्ड होऊ लागलेले, म्हणजे अगदी हालायला लागलेले जोर जोरात. What a chase! No, I can't describe the excitement that shook my very being. तर इथे नॅरेटर म्हणतात की मी सांगूच शकत नाही की मी किती एक्सायटेड झालेलो आहे, की जेणेकरून मी पूर्ण हल्ल्यासारखं झालोय. नेड लँड स्टेड ॲट हिज पोस्ट, हार्पून इन हँड. नेड लँड कितीतरी वेळ त्यांच्या हातामध्ये हार्पून घेऊनच उभेत. सेव्हरल टाइम्स द ॲनिमल लेट अस अप्रोच. काही वेळा आम्ही म्हणजे ॲनिमलपाशी पोहोचलेले होते, ते अप्रोच झाले होते. देन जस्ट ॲज द हार्पुनर वॉज अबाउट टू स्ट्राईक द सेटॅसियन वूड स्टील ऑफ स्विफ्टली. आणि जसे की हार्पुनर म्हणजे जे काही नेड लँड होते ते हार्पुनर होते. जसे की ते हार्पून स्ट्राईक करणार त्याच्या आधीच तो सॅटॅसियन म्हणजे तो वेलसारखा दिसणारा ॲनिमल होता, तो अगदी स्विफ्टली म्हणजे अगदी सहज निघून जायचा तिथून. कमांडर फॅरागट देन डिसाइडेड टू यूज अ मोर डायरेक्ट मेथड. आता कमांडर फॅरागट यांनी डिसाईड केलेले की आता ते डायरेक्ट मेथड यूज करणार आहेत म्हणून. he said, so that animal is faster than the Abraham Lincoln. All right, met man the gun in the bow. याच्यानंतर कमांडर म्हणतात की याचा अर्थ काय, ॲनिमल आपल्या अब्राहम लिंकन पेक्षा फास्ट आहे. ऑल राईट, ठीक आहे मग. मेट म्हणजे सगळ्यांना असिस्टंट जे असतात म्हणजे हाताखाली त्या सर्वांना ते बोलतात. मेट म्हणजे असिस्टंट. मेट मॅन द गन इन द बो म्हणजे सर्वांनी गन ही रेडी ठेवायची आहे आता. R4 Castle cannon was immediately loaded and leveled. कॅनन म्हणजे तोफ. आता इथे कमांडर ऑर्डर देतात की त्यांच्या 4 कॅस्टलमध्ये म्हणजे त्यांच्या शिपच्या पुढच्या भागामध्ये असलेली तोफ जी आहे ती लोड करायची आहे. द कॅननियर फायर्ड अ शॉट बट हीच शेल पास सम फीट अबव द सॅटेसियन विच स्टेड हाफ अ मील ऑफ. आता त्यांचा जो तोफखान्यामधला व्यक्ती होता त्याने शॉट मारलेला आहे, परंतु तो शॉट त्या वेलच्या म्हणजे त्या ॲनिमलच्या सॅटेसियनच्या साधारणतः अर्धा फूट वरूनच गेलेला आहे. ओव्हर टू समबडी विथ बेटर एम, द कमांडर शाउटेड. कमांडर अत्यंत रागात आणि मोठ्याने ओरडतात, म्हणतात असं कोणी आहे का ज्याला याच्यापेक्षा चांगला नेम धरता येईल. अँड $500 टू द मॅन हू कॅन पियर्स दॅट इन्फर्नल बीस्ट. आणि याच्यावरती कमांडर म्हणतात की जो व्यक्ती त्या इन्फर्नल बीस्ट म्हणजे त्या अमानुष, इन्फर्नल म्हणजे अमानुष, बीस्ट म्हणजे प्राणी किंवा पशु, त्याचे पियर्स म्हणजे तुकडे तुकडे करील त्याला मी $500 देईन. काम ऑफ आय, कूल ऑफ फीचर्स अँड ओल्ड ग्रे bearded gunner, I can see him to this day, approached the cannon, put it in a position and took aim for a good while. अत्यंत शांत डोळ्याचे
आणि कूल असं ज्यांचं नेचर होतं, असे म्हातारे आणि ज्यांची दाढी आलेली होती असे गनर आले. आय कॅन सी हिम टू दिस डे. आणि ते म्हणतात, इथे येऊन ते म्हणतात की मी आता आज याला बघतोच. अप्रोच द कॅनन. आता ते याच्यानंतर कॅनन म्हणजे तोफ रेडी करतायत, म्हणजे तोफपाशी ते पोहोचलेले आहेत. पुट इट इन अ पोझिशन. त्यांनी तोफेला एकदम करेक्ट पोझिशन दिलेली. अँड टूक एम फॉर अ गुड वाईल. आणि त्यांनी योग्य निशाणा साधलेला आहे. देअर वॉज अ माइटी एक्सप्लोजन मिंगल्ड विथ चिअर्स फ्रॉम द क्र्यू. आता तिथे माइटी एक्सप्लोजन म्हणजे जसं की तोफेमधला गोळा सोडल्यानंतर जसा भडका उडतो तसा एक्सप्लोजन झालेला आहे, भडका उडालेला आहे. आणि अतिशय आनंदाने तिथे जेवढी काही क्र्यू होती ती सगळे चीअर करायला लागलेत, म्हणजे उत्साहाने नाचायला लागलेले. द शेल रीच्ड इट्स टार्गेट. इट हिट द ॲनिमल but bounced off its rounded surface and vanished into the sea 2 miles out. शेलने टार्गेट रीच म्हणजे शेल जो होता तो टार्गेटपर्यंत पोहोचलेला आहे, त्याने ॲनिमलला हिट पण केलेला आहे. बट बाउन्स्ड ऑफ, पण तो उडून माघारी गेलेला आहे. अँड इट्स राउंडेड सरफेस अँड वॅनिश्ड इन टू द सी 2 miles आउट. आणि साधारणतः 2 मील दूरपर्यंत असा तो समुद्रामध्ये जाऊन गायब झालेला आहे. ओ ड्रॅट. ड्रॅट म्हणजे एखाद्याचा चेहरा दुःखी झाल्यानंतर जसा होतो तशी ती भावना असते. ड्रॅट म्हणजे अत्यंत दुःखी होऊन. सेड द ओल्ड गनर इन हिज अँगर. आणि आता तो जो गनर होता, म्हातारा गनर जो होता, तो आता चिडलेला पण आहे. अशा दोन्ही भावनांनी तो बोलतोय. दॅट मॉन्स्टर मस्ट बी कवर्ड विथ 6 इंच आर्मर प्लेट. तो म्हणतोय की हा जो मॉन्स्टर आहे, हा जो प्राणी आहे, त्याने साधारणतः 6 इंचाची एक आर्मर प्लेट स्वतःभोवती आहे, त्याच्या ॲनिमलच्या भोवती. आर्मर प्लेट म्हणजे मेटलचं कवरिंग असतं. म्हणजे जसं की युद्धात जाताना म्हणजे आत्ताच्या काळामध्ये बुलेट प्रूफ जॅकेट असतात, पण जुन्या काळामध्ये मेटलचे जॅकेट वगैरे बनवले जायचे प्रोटेक्शनसाठी. तर तसंच सेम त्या ॲनिमलने स्वतःच्या भोवती एक आर्मर प्लेट म्हणजे मेटलचं कवरिंग बनवून घेतलेलं आहे, असा तो गनर बोलतो. द हंट वॉज ऑन अगेन. आर आफ्टर आर वेंट बाय विदाउट द ॲनिमल शोईंग द लीस्ट साइन ऑफ विअरीनेस. याच्यानंतर हंटवरती हंट म्हणजे शिकार करण्याचा प्रयत्न चालूच आहे. आर अँड आर वेंट बाय विदाउट द ॲनिमल शोईंग ॲट लीस्ट द लीस्ट साइन ऑफ वेअरीनेस. म्हणजे तासानंतर तास असं करत करत हे जे हंटिंग चालूच आहे त्या ॲनिमलचं, पण तरीही तो ॲनिमल विअरीनेस म्हणजे अजिबातही थकल्यासारखा दिसत नव्हता. हावेवर इट मस्ट बी सेड दॅट वी टू स्ट्रगल्ड ऑन टायरलेसली. आणि इथं हे सांगणं पण तेवढंच गरजेचं आहे की आम्ही सुद्धा म्हणजे नॅरेटर आणि नॅरेटरची जी काही म्हणजे क्रीव आहे, टीम आहे, तेही अगदी न थकता स्ट्रगल करतायत. ॲट 10:50 इन द इव्हिनिंग म्हणजे रात्रीचे 10:50 दॅट इलेक्ट्रिक लाईट रिॲपियर्ड 3 miles अवे फ्रॉम द फ्रिगेट जस्ट ॲज क्लिअर अँड इंटेन्स ॲज द नाईट बिफोर. साधारणतः रात्रीच्या 10:50 त्याची जी लाईट होती त्या जहाजी त्या ॲनिमलची, ती पुन्हा एकदा लागल्यासारखी वाटायला लागलेली, रिॲपियर झालेली आहे म्हणजे दिसायला लागलेली आहे. आणि आता ती लाईट अत्यंत क्लिअर आणि इंटेन्स म्हणजे क्लिअर आणि अत्यंत तीव्र दिसत आहे, जशी ती आदल्या रात्री दिसत होती. द मॉन्स्टर सीम्ड मोशनलेस. पण तो मॉन्स्टर म्हणजे तो प्राणी मोशनलेस दिसत होता, म्हणजे काहीही हालचाल करत नव्हता. वॉज इट अस्लीप परहॅप्स. कदाचित तो झोपला असेल. विअरी फ्रॉम इट्स वर्क डे. आज त्याने खूपच काम केलं होतं, त्यामुळे तो थकला असेल. विअरी म्हणजे कंटाळा येणे किंवा कंटाळला असेल. जस्ट रायडिंग विथ द वेव्स. आता तो फक्त वेव्ह सोबत हलत होता, म्हणजे समुद्राच्या लाटांसोबत हलत होता. दिस वॉज आर चान्स अँड कमांडर फॅरगेट डिसाइडेड टू टेक अ फुल ॲडव्हान्टेज ऑफ इट. क्रीववरती सर्वांनाच वाटलं की आता ह्यांना त्या ॲनिमलला मारण्याचा चान्स आहे म्हणून, आणि कमांडरने ठरवलं की आता आपण ह्याचा फायदा घ्यायचा. ही गेव हिज ऑर्डर. कमांडरने त्यांची ऑर्डर दिली. द फ्रिगेट अप्रोच्ड विदाउट मेकिंग अ साऊंड स्टॉप 2 cable लेंथ फ्रॉम द ॲनिमल. आता यांची जी फ्रिगेट होती ती साधारणतः आवाज न करता 2 cable लेंथ इतक्या अंतरावरती त्या ॲनिमलपाशी येऊन पोहोचली. म्हणजे साधारणतः अगदी त्यांची फ्रिगेट जी होती ती बिलकुल आवाज न करता त्या ॲनिमलच्या जवळ साधारणतः 200 मीटर इतक्या अंतरावरती जाऊन थांबली. अ प्रोफाउंड सायलन्स रेंड ओव्हर द डेक. आणि अतिशय अशी भयंकर शांती त्यांच्या डेकवरती. डेक म्हणजे शिपवरची रिकामी जागा.
त्यांच्या डेकवरती पसरली होती शांतता. वी वर नॉट 100 feet फ्रॉम द ब्लेझिंग कोर ऑफ लाईट हुज ग्लो ग्रीव स्ट्रॉंगर अँड डॅझल्ड द आईज. साधारणतः 100 फुटांवरती तो जो ॲनिमल होता त्याच्यामधून लाईट जी होती ती ब्लेज होत होती. त्यामुळे त्याचा ग्लो एवढा स्ट्रॉंग होता की यांना डोळ्यांची म्हणजे त्यांच्या डोळ्यांमध्ये एवढीही क्षमता राहिली नव्हती की ते डोळे एकदम ताठर ठेवतील. त्या लाईटमुळे त्यांच्या डोळ्यांच्या पापण्या सतत पडत होत्या. Just then, leaning over the forecastle railing, I saw Ned Land below me, brandishing his dreadful harpoon. Barely 20 feet separated him from the motionless animal. Brandishing म्हणजे moving to and fro. आत्ता सध्या ते फोरकॅस्टलमध्ये ते जे उभे आहेत ते फोरकॅस्टलमध्ये म्हणजे जहाजेच्या पुढच्या भागामध्ये उभे आहेत. आणि नेड लँड यांनी त्यांचा जो ड्रेडफुल हार्पून होता त्याला रेडी करून ठेवलेला आहे, जेणेकरून त्या ॲनिमलवरती, मोशनलेस ॲनिमलवरती ते अटॅक करू शकतील. ऑल ॲट वन्स हिज आर्म शॉट फॉरवर्ड अँड हार्पून वॉज लॉन्च्ड. आणि आता त्यांनी एकदाचा शॉट केलेला आहे आणि आता त्यांचा हार्पून जो होता तो लॉन्च झालेला आहे. आय हर्ड द वेपन्स मेक अ रिंगिंग साऊंड ॲज इफ इट हॅड हिट सम हार्ड सबस्टन्स. आणि जसा का तो हार्पून त्या समोरच्या ॲनिमलला जाऊन धडकला तसा एक रिंगिंग साऊंड येऊ लागला, आणि जो की जसा एखाद्या हार्ड सबस्टन्सला धडकल्यानंतर येतो. म्हणजे जसं की दोन पातेले जर का एकमेकांवरती धडकवले तर जसा आवाज येतो त्याला रिंगिंग साऊंड म्हणतात. तर सेम तसाच आवाज हा हार्पून त्या ॲनिमलला जाऊन धडकल्यानंतर येऊ लागला. द इलेक्ट्रिक लाईट सडनली वेंट आउट अँड 2 enormous water spout crashed onto the deck of the frigate, racing like a torrent from one end of the ship to the other. आता इथे अचानकच लाईट चमकायला लागलेली आहे आणि एक मोठ्या अशा 2 वॉटर स्पाउट म्हणजे मोठ्या अशा 2 लाटा यांच्या जी फ्रिगेट होती अब्राहम लिंकन त्याच्या डेकमध्ये यायला लागलेल्या आहेत. रेसिंग लाईक अ टॉरंट फ्रॉम वन एंड ऑफ द शिप टू द अदर. टॉरंट म्हणजे ह्यूज स्पीडी स्ट्रीम ऑफ वॉटर. स्ट्रीम म्हणजे प्रवाह. पाण्याचा अत्यंत वेगाचा प्रवाह एका टोकापासून दुसऱ्या टोकाकडे जाऊ लागलाय. टॉपलिंग क्रूमॅन म्हणजे सगळे क्रूवरती असलेले मेन्स पडलेले, कोसळलेले. ब्रेकिंग स्पेअर मास्ट, त्यांचे जे मास्ट होते म्हणजे उभे खांब होते ते पडलेले. यार्ड आर्म्स म्हणजे त्या उभ्या खांबांवरती असलेले आडवे खांब तेही पडलेले. अ hideous collision occurred and thrown over the rail with no time to catch hold of it. I was hurled into the sea. अगदी भयंकर असं कोलिजन म्हणजे धडक झालेली आहे आणि सगळ्या गोष्टी तुटलेल्या आहेत. आणि काही ह्या नॅरेटरने काही पकडण्याच्या आधीच, काही कॅच करण्याच्या आधीच त्याला तो स्वतः सी मध्ये हर्ल झालेला समजला, म्हणजे थ्रो झालेला, म्हणजे समुद्रामध्ये फेकला गेलेला असं समजलं. थँक्यू. ही एक ब्लंडर बसेस गन आहे. ही डक गन आहे कारण याच्यामधून जिथून बुलेट बाहेर पडते त्याचं जे स्पाउट आहे ते एकदम डकसारखं आहे. म्हणजे डकची जशी चोच असते असंच ह्या रिव्हॉल्व्हरचं आपण पाहू शकतो की पुढे ब्लॅक कलरचे चोचीसारखं तोंड दिसतंय. ही हार्पून आहे ज्याच्यावरून आपण नेम धरू शकतो आणि त्याला दोरीने बांधलेलं असतं. त्या हार्पूनला एक दोरी बांधलेली असते. हे कॅनन आहे. कॅनन म्हणजे तोफ जी जहाजांवरती सुद्धा नेली जाते.